आजची अनप्लॅन ट्रिप आहे, म्हणजे आमचं डेस्टिनेशन फायनल नाही आहे. दिवाळीच्या वेळेला हा प्लॅन होता की सागरी महामार्गाने प्रवास करायचा, पण त्यावेळी आम्ही मुंबई गोवा हायवेच्या कंडिशनची व्हिडिओ बनवली. तर यावेळी आपण प्रवास करणार आहोत सागरी महामार्गाने. 590 किलोमीटरचा पूर्ण सागरी महामार्ग आहे, पण आपण सिंधुदुर्ग टू रत्नागिरी जाणार आहोत, म्हणजे देवगड टू रत्नागिरी. तर मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉग युट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर आणि सर्वेश तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. आणि आजच्या भागामध्ये आपण कोकणातील निसर्गरम्य आणि सुंदर अशा सागरी महामार्गाने प्रवास करणार आहोत. या प्रवासामध्ये आपल्याला बॅकवॉटर्स, त्याच्यानंतर ब्रिजेस आणि भरपूर सारी अशी पर्यटन स्थळे आहेत ज्यांची आपण तुम्हाला माहिती देणार आहोत. आणि आपण काही पर्यटन स्थळाला भेट देखील देणार आणि त्यांचे व्हिडिओ वेगळे बनवणार आहोत, तर ते देखील नक्की बघा. तर आता आम्ही जामसंडेमध्ये आहोत, सकाळचे 9 वाजलेत आणि इथून आता आमचा प्रवास चालू झालाय. तर इथून आपण कुठे चांगले लोकेशन असतील, तो गेलो, कुठली चांगली लोकेशन्स असतील त्या ठिकाणी आपण थांबणार आहोत आणि मग त्याच्यानंतर पुढचा प्रवास करणार आहोत. तर या सर्व माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तर आपण आता जामसंडे मधून राईट टर्न घेतला आणि इथून विजयदुर्ग 26 पडेल 12 आणि आंबेरी पूल, म्हणजे जी आपली रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची बाउंड्री लाईन आहे ती इथून 18 किलोमीटरवर आहे. तर आपला पहिला हॉल्ट आहे वाडातर ब्रिज. आता आपण वाडातर ब्रिजवर आलोय आणि आपल्या देवगड मधून निघाल्यानंतर जामसंडेनंतर आपल्याला पहिला ब्रिज लागलाय वाडातर. तर इथे आपण थांबूया आणि इथले जे बॅकवॉटर खाडी आहे तर याची जरा तुम्हाला माहिती देऊया. सुंदर असा व्ह्यू आहे इथून. सस्पेन्शन जॉईंट तर आपल्या शिकवल्याने होता ना कॉलेजमध्ये, आठवत नाही. वाडातर ब्रिजवर आपण थांबलोय आणि इथे ही जी पूर्ण खाडी आहे ही आहे मळईची खाडी. आणि मळई खाडीनंतर इकडून पुढे आहे ते देवगड बंदर, त्या साईडला हे हनुमान मंदिर आहे आणि इकडून नंतर पुढे वाडा गाव चालू होतं. हा रस्ता चाललाय रत्नागिरीला आणि इकडच्या साईडला देवगड. ही नदी पियाळी नदी आहे आणि पियाळी नदीचं बॅकवॉटर एकदम मस्तच, म्हणजे सुंदर, सवालच नाही. हे बघा, हे पूर्ण घरं वगैरे आहेत ना, होडी वगैरे. वाव, मस्त वाटतं ना सर्व्या. जो थोडे जरा सिनेमॅटिक शॉट घेतो आणि फोटोशूट करतो. आपण आज प्रवास करतोय सर्वेशच्या अल्टो गाडीने. खूप आमच्या सुवर्ण कोकणच्या प्रवासाची साथ आहे, म्हणजे मुंबई गोवा हायवेची सिरीज बहुतेक वेळा या गाडीवर शूट झालेली आहे, म्हणजे या गाडीने आम्ही प्रवास केलेला. तर चला आता आपण निघूया इथून पुढे. आता वाडा गाव लागेल. वाडातर ब्रिजवर थांबलेलो आणि सर्वेस सगळे माहिती घेऊन आपण लिस्ट काढून दिलो. तर याच्यातले आता सगळे जे पॉईंट्स असतात जवळपास 14-15 पॉईंट असतात आणि ते म्हणजे मेन असे लोकेशन ठरवला तर त्या ठिकाणी जाऊन आम्ही थांबून अशी व्हिडिओ बनवतेला. तर चला आता निघूया. परत काय झाला, वाडातर सोडल्यानंतर इथे ना सुंदर असा वळणांचा रस्ता आहे आणि आंब्याच्या बागा देखील आहेत. आणि इकडे राईटला आहे हिरो होंडा शोरूम, देवगडातला एकमेव हिरोचा शोरूम. आणि हे बागा वगैरे तर मस्त, म्हणजे तुम्हाला हा जो सागरी महामार्ग आहे ना हा पूर्ण म्हणजे कम्प्लीट एक टुरिस्ट पॅकेजच आहे. आणि अगदी पनवेल पासून ते गोव्याच्या बीच पर्यंत, गोव्याचं ते तेरेखोल बीच पर्यंत हा रस्ता आहे. आणि म्हणजे खाडी, त्याच्यावरची ब्रिज, त्याच्यानंतर या आंब्याच्या बागा, जुनी प्राचीन मंदिरे, पूर्ण असा कम्प्लीट टुरिस्ट पॅकेज. म्हणजे या रोडने जर तुम्ही प्रत्येक डेस्टिनेशन जर कव्हर करत आलात तर 2 महिने तरी काही गेले ना असं माका तरी वाटतं नाही. रत्नागिरी इकडून 88 किलोमीटर आहे. तर आपण असेच रोडची मजा घेत जातलो. स्पॉट कुठलं थांबायचं या त्या कंडिशनवर डिपेंड आहे. त्याच्यानंतर रात्री नाईटला अजून काय फिक्स ठरलेला नाही की कुठपर्यंत जाऊ. आता जमल्यास रत्नागिरीच्या पुढे पण जाऊ आणि जर आमचं उशीर झालो, संध्याकाळ झाली तर रत्नागिरीच्या अलीकडे पण जाऊ. वाडा गावाच्या अलीकडे
हे एक मंदिर आहे, गणपती मंदिर आहे, कोरेमनवाडा. खूप म्हणजे आपण काय बोलतात ते का जागरूक असं देवस्थान असा. तर आपण वाड्याच्या अलीकडे आहोत ना, तर इथून हा जो लेफ्ट जातोय तर या ठिकाणी पांडवकालीन विमलेश्वर मंदिर आहे, अगदी जवळच आहे इथून. आणि महाशिवरात्रीला वगैरे मोठी यात्रा भरते आणि खूप छान असं मंदिर आहे. एकदा नक्की भेट द्या. मी देखील जाणार आहे, पण मी दरवर्षी कुणकेश्वरला जातो महाशिवरात्रीच्या वेळेला, त्याच्यामुळे इकडे आलो नाही. पण एकदा वेळात वेळ काढून विमलेश्वर मंदिराची व्हिडिओ बनवायची आहे. खूप सारं पाहण्यासारखं आहे पांडवकालीन मंदिर. कोकणातले रस्ते बघा, चढाव उतार असणे एकदम भयानक असतात, पण या अशाच रस्त्यांका गाडी चालूक मजा येतात वळणांचे. पण हे आपले मुंबईचे आणि ड्रायव्हर इले ना की त्यांना जरा बाचाकतात. विजयदुर्ग 18 किलोमीटर तर आहे ना जो रस्तो असा, यो राईटचा रस्तो नाड्याला वगैरे जाता मोंड बापरडे. आणि आपण आता वाड्यामध्ये असं, तर हे वाड्याचं स्टॉप. वाडा भरपूर प्रसिद्ध असा गाव असा, रत्नागिरी 84 किलोमीटर. आणि मी एकदम सावकाश मध्ये असं मस्त आहे की आजूबाजूचे एकदम मजा घेत चाललो. आणि एवढा काय ऊन पण पडलं ना, थोडीशी मळ बा. टोकियो ड्रिफ्टचं टर्न वाटतं माका. ड्रिफ्ट मारू सर्व सर, ड्रिफ्ट मारू ना, माका मारूची आहे ड्रिफ्ट. आमतोच तो एकासाठी वजन देऊ झाला असता. एका टायरावर बसन देऊ. आमच्या का मी मिस करतो मला आज मॅचिक रवला. मॅचिक काय सांगत होतं, मॅचिक पोटा भरत नाही. 12 लाखाची बोली लागली. काय बोलतो? 12 लाख की 12 लाख? 12 लाख मेले को लगा 12 लाख. 12 लाख देखे उसको खरीद लिया है. तर आपण इलं आता पडेल कॅन्टीनला. पडेल कॅन्टीन म्हणजे एकदम असं प्राईम स्पॉट असा. इकडून विजयदुर्ग, तराळा, आंबेरी पूल, रत्नागिरी 4 फाटे निघतात इथून. साई गणराज लय लेट इलो आजचा साई गणराज. तर इकडून आता त्या सर्कल कडून लेफ्टचा रस्तो तो विजयदुर्गकडे जाता, राईटचा रस्तो तराळा, आणि नंतर तिकडून परत पुढे आपण जातो त्या साईडला. इथं रस्ता आहे काय गेलो विजयदुर्ग किल्ल्यावर. ह्यो रस्ता इकडे पडेल ना, गोल फिरांताकडच्या त्याच रस्त्याने येतात परत. आणि ह्यो कडनं सरळ गेलो ह्यो रस्तो परत आपल्या मुंबई गोवा हायवे जाता तराळ्यामध्ये. आणि आपण आता इकडून लेफ्टला जातलो, तिकडून रत्नागिरी. इकडून आता राज्य महामार्ग 66 म्हणजे आपलं NH 66 मुंबई गोवा हायवे. आणि आपण आता सध्या प्रवास करतो SH4 सागरी महामार्ग, कोस्टल रोड. मस्तच रस्तो असा. मी तरी म्हणजे जास्तीत जास्त रत्नागिरीपर्यंत गेलोय, पण आज व्हिडिओ बनवण्याच्या उद्देशाने पहिल्यांदाच चाललो. म्हटलं जरा फिरूया. हो चला. पडेल कॅन्टीन नंतर निघाल्यावर ना एक पुढे ब्रिज क्रॉस केल्यानंतर स्ट्रेट असा रस्ता आहे. म्हणजे हा जो रस्ता आहे ना, इकडे आजूबाजूला एक झाड नाही की काय नाही, पूर्ण कातळ साडा असा आहे. आणि या कातळावरून म्हणजे जर तुम्ही दुपारी 12 ते 3 या दरम्यान जर इथे मिळाला तर फुल तुमची तंदुरी होणार. आसपास काहीच नाही बघा. म्हणजे आम्ही भरपूर वेळाला या रोडवरून आलोय. म्हणजे 2 व्हीलरवर असताना देखील भरपूर हवा आणि ऊन एवढं असतं ना, भयानक. पावसात त्याच्यापेक्षा एकदम अतिशय बेकार परिस्थिती. म्हणजे पाऊस प्लस वारा, तुम्ही रेनकोट घाला किंवा काय करा, तुम्ही पूर्ण इथून भिजूनच बाहेर पडणार. आणि इकडून मग आपल्याला वाघोटन वगैरे, तिरलोट या साईडला वगैरे जाण्यासाठी रस्ते आहेत सर्व. तर आपण आता थोड्याच वेळात आंबेरी पुलावर पोहोचू. पण आलोय आता इकडे आंबेरी चेकपोस्टवर. आंबेरी चेकपोस्ट क्रॉस केल्यानंतर आपण आता आंबेरी पुलावर पोहोचू. आणि आंबेरी पुलानंतर रत्नागिरी जिल्हा. तर आपण आता सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लास्ट बाउंड्रीवर आहोत. इथून पुढे थोड्याच वेळात रत्नागिरी जिल्हा चालू होईल. आणि इकडे बघा कातळ फोडून पूर्ण हा रस्ता बसवला. पूर्वी मला वाटतं हा रस्ता उंच असेल, नंतर ज्यावेळी बनवला त्यावेळी पूर्ण कातळ फोडून लेवल केले होतं. कारण तो रस्तो दिसता वाटता जुनो तो बघ आहे ना. हो साई पूजा ट्रॅव्हल्स, या ट्रॅव्हल्सची पण एक व्हिडिओ काढूची आहे.
यानं आमका बघितलं नसतं तो म्हणतो कोणतरी गोयावाले असत गोयाकार गोवा पासिंगची गाडी असा. आणि आंबेरी पूल 317 मीटर लांबी असायची. वाव भारी भारी. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यांका जोडणार आंबेरी पूल. मस्त. तर आता वाडातरी ब्रिज सारखं इकडे पण थोडा वेळ थांबूया. आंबेरी पुलावर आहोत. सर्वेश फोटोशूट वगैरे करता रील्ससाठी व्हिडिओ जमा करता. तर रील्स सुद्धा आमच्या इंस्टा आणि फेसबुकवर तुमका बघूक मिळतले. इकडे सिंधुदुर्ग जिल्हो रावलो आपलो आणि या साईडला इकडे रत्नागिरी. आणि ही असा वाघोटन नदी. खूप म्हणजे जुनो असो इतिहास असा या नदीक. आणि या साईडला इकडे वाघोटन बंदर वगैरे पण असा. म्हणजे अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला बंदर असा. आणि त्याच्यानंतर इकडून जर आपण पुढे जर बघितलं ना तर इकडे जवळच विजयदुर्ग किल्लो असा. तर मगाशी आपण बघितला पडेल कॅन्टीन. तर त्या पडेल कॅन्टीनच्या इथून जाऊक रस्तो होतो तो. वाव. ही इकडे राजापूर म्हणजे माझ्या मते सागवे सौंदाळे गावं असतील इकडे. आणि या साईडला आपला पडेल वगैरे वाडा पडेल ही अशी सर्व गावं असतात. ओ हो मस्त. पण असे बॅकवॉटरला मजा येते ना सर्वेश. हे बघा हे रील्सचे कंटेंट असतात सगळे आडवे तिडवे. मंडळी विजयदुर्ग किल्ला आणि वाघोटन बंदर या दोन्ही गोष्टींना भरपूर म्हणजे मोठा इतिहास आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये इंग्रजांच्या काळामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जलवाहतूक व्हायची. म्हणजे विजयदुर्ग किल्ल्याच्या इथून त्याच्यानंतर इकडून ही जी खाडी आहे या खाडीतून मोठी मोठी जहाजं वगैरे सामान वगैरे असायचं ते वाघोटन बंदरावरपर्यंत जायचं. आणि वाघोटन बंदरावरून मग नंतर पुढे घाटावर वगैरे जायचे. तर त्याच्यावरची वेगळी व्हिडिओ आपण बनवणार आहोत. वेळात वेळ काढून माहिती गोळा करण्याचं काम चालू आहे. सर्व एसटी इली. सुवर्ण कोकण टीमचा कोस्टल कोकण दौरा असाच सुरू राहणार आहे. आता आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रवेश केला आहे. सिंधुदुर्गमधील सागरी महामार्ग तुम्ही बघितलाच असेल. तर आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कात्रादेवी, दांडे बीच, जैतापूर, नाटे बंदर, कनकादित्य मंदिर, कशेळी बीच या सर्व पर्यटन स्थळांना भेट देणार आहोत. तर यासाठी सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. आणि या पुढील व्हिडिओंना नक्की कमेंट करा, व्हिडिओंना लाईक करा. भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घेवा.